केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेमध्ये ही बैठक सुरू झाली आहे। पेपरफुटी विरोधी विधेयक मसुद्यावर चर्चा होतीये, तर धर्मेंद्र प्रधानांच्या राजीनाम्यावर चर्चा होणार का याकडे लक्ष असणार आहे। केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक सुरू झालेली आहे। पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे। पेपरफुटी विरोधी विधेयक मसुद्यावर चर्चा केली जाणार आहे, तर धर्मेंद्र प्रधानांच्या राजीनाम्यावर चर्चा होतीये का याकडे लक्ष असेल। पेपरफुटी विरोधी विधेयक मसुद्यावर चर्चा केली जाणार आहे। पंतप्रधानांनी स्वतः व्हिडिओ संदेशमधून या संदर्भातली माहिती दिलेली होती आणि त्यानंतर सोमवारी हा मसुदा मांडला जाणार आहे। तर कॅबिनेटची ही बैठक सुरू झालेली आहे। महत्त्वाची ही बैठक कारण जंतर मंतरवर एका बाजूला नीट पेपरफुटी संदर्भात आंदोलन केले जाते, शिक्षण मंत्र्यांचा राजीनामा मागितला जातो, त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होतीये हे पाहावं लागणार आहे।